विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। थंबनेल तुम्ही वाचलेला आहे। कालपासून कितीतरी मुलांच्या स्टेटसवर तेच आहे की 10वी 12वीच्या एग्जाम ऑनलाइन होणारच असं मुलांना वाटतंय। इतकी खुश आहेत मुलं की अक्षरशः स्टेटसला लिहित आहेत करोना देव पावला म्हणून, म्हणजे कोरोनाचे आभार मानतायत बाळांनो। त्यांना असं वाटतंय मुलांना की प्रसार व्हावा कोरोनाचा, अजून स्प्रेड व्हायला पाहिजे कोरोना, की जेणेकरून आमच्या एक्झाम पुढे जातील। बाळांनो, हा विचार योग्य नाही आहे, लक्षात घ्या। सगळ्यात महत्त्वाचं की न्यूज, झी न्यूजवरती न्यूज आहे असं बघितलं मी प्रत्येक स्टेटसवरती, लक्षात घ्या। एक मंत्री आहेत, त्यांनी काय सांगितलंय की नेक्स्ट वीक मध्ये एखादी मीटिंग होणार आहे त्यांची, आणि त्यात ते डिस्कस करणार आहेत की ऑनलाईन एक्झाम घेता येतील का। तर माझं स्पष्ट मत आहे हे पॉसिबल नाही होणार बाळांनो। जेईची एक्झाम ओके ऑनलाईन मोडमध्ये होती, पण एक्झाम सेंटरवर जावं लागलं ना। आता नीट पण ऑनलाईन होणार आहे, घरात बसून होणार नाही। हे जे उड्या मारतायत ना मुलं, त्यांना वाटतं घरी बसून द्यायचे। आतापर्यंत वर्षभर काय केलं हे मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे। जेव्हा कॉलेजचे एक्झाम होतात ना, जेव्हा मी तर ऑफलाईन क्लासेस सुरू केले ना, मुलं म्हणायची सर 10 मिनिटाचा ब्रेक द्या। मी म्हणायचो कशासाठी? नाही आता कॉलेजची एक्झाम येणार आहे ना ऑनलाईन। अरे 10 मिनिटात नाही 2 मिनिटात त्यांचा पेपर क्लिअर व्हायचा। असं नसणार आहे बोर्डला, हे पॉसिबल नाहीये, ही वस्तुस्थिती आहे। आणि देवाजवळ प्रार्थना करा हे जे कोरोनाचं भूत आहे ना, हे कायमचं दूर व्हावं, वाढू नये बाळांनो। आता दिनेश सरांच्या लाईव्ह लेक्चरला पण अशा कॉमेंट मी बऱ्याचशा बघतो की कोरोनाचा स्प्रेड व्हायला पाहिजे, कोरोना आपल्या विद्यार्थ्यांच्या मतीला कोरोना येणारच नाही रे बाळांनो। आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्यांचं नुकसान नको आहे। ते लॉकडाऊन नाही बाळांनो, परवडणारच नाहीये। कितीही सर्वसामान्य लोकांचं जीवन उद्ध्वस्त झालं या लॉकडाऊन मध्ये, लक्षात घ्या। हो, सर्वसामान्य लोकांचं म्हणतोय मी, ज्यांचं हातावर पोट असतं ना बाळांनो, ज्यांना रोज काम करायचे, पैसे कमवायचे, तेव्हा त्यांच्या घरात चूल पेटते म्हणूया आपण। त्यामुळे हे असे विचार नको आहेत। आणि ऑनलाईन एक्झाम काय रे बाळांनो, बोर्डची एक्झाम ऑनलाईन का नको आहे रे बाळांनो हे असं। आणि आता त्यांची लस आले ना, आता तुम्हाला सांगू का लसीबद्दल काय बोललं जातं तुम्हाला पण माहितीच आहे, लक्षात घ्या। तर मला राग येतो ह्या कुणाचा माहिती आहे का, ह्या न्यूज चॅनलवाल्यांचा। बघा ना, आता हळूहळू त्यांनी बातम्या वाढवायला सुरुवात केलेली आहे की इकडे एवढे पेशंट सापडले, तिकडं आतापर्यंत काय बातम्या येत नव्हत्या, मग मध्येच थांबल्या कशा काय एकदम? का दिवाळी सुट्टी घेतली यांनी? बघा ना, आणि आता लगेच इकडं पेशंट सापडले, तिकडं पेशंट सापडले, इकडं पेशंट। मग असं वाटतं की हे विनाकारण चाललेलं आहे, लक्षात घ्या। तर माझं काय म्हणणं आहे, मन शांत ठेवणं गरजेचं आहे। ऑनलाईन एक्झाम नको आहे तसं सांगा स्पष्टपणे, आम्ही अभ्यास करतो। शेवटी सायन्सला घेतलंय आपण, लक्षात घ्या। कष्ट घ्यायची तयारी होती म्हणून घेतलंय, आणि इथून पुढे जे घेणार तुम्ही फार्मसीला घ्याल, लॉला घ्याल किंवा कुठेही घ्याल, लक्षात घ्या, इंजिनिअरिंगला घ्याल, मेडिकलला घ्याल, अरे अभ्यास तर करावा लागणारच आहे, हे लक्षात घ्या। त्यातून पळवाट नाही आहे। त्यामुळे ऑनलाईन एक्झामचा विचार मनातून काढून टाका, नको आहेत आपल्याला, एक्झाम व्हायला पाहिजे, ठीक आहे। एक तर तुम्हाला सांगू का, काल मी एक व्हिडिओ बघितला, ठीक आहे, मी एका व्हिडिओ त्याचा उल्लेख केलाय पण परत बोलतोय मी। एक सर केमिस्ट्रीचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स देत होते बाळांनो, पण त्यांनी डिलीटेड पोर्शन सहित IMP क्वेश्चन्स दिले होते। तर मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं आहे बघा, मी प्रत्येक व्हिडिओत बोललोय तुम्हाला की तुम्ही टार्गेट पब्लिकेशनचं बुक वापरा। त्यात बोर्ड क्वेश्चन्स PYQ दिलेले आहेत, अगदी 2019 पासून अगदी 2020 पर्यंत सगळे क्वेश्चन्स त्यांनी दिलेत। आपल्याला फार मागे जायची गरज नाहीये। 2013 पासून जरी तुम्ही बघितलं तरी बरं होईल। या वर्षीचं टोटली वेगळंच आहे, आणखीन डिलीटेड पोर्शन एवढा आहे बाळांनो। आता मॅग्नेटिक मटेरियल अख्खा टॉपिकच ऑलमोस्ट त्यांनी डिलीट केलेला आहे। मग डिलीटेड पोर्शन करू नका, हे मला सांगायचं, लक्षात घ्या। डिलीटेड पोर्शन करू नका, तो येणार नाहीये। मग प्रॉब्लेम काय होतोय, आता आमच्यासारख्या ना एखादा असं वाटतं चला या टॉपिकची रिव्हिजन घेऊया, त्या टॉपिकमधले इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण घ्यायला गेलो तर लक्षात द्या अरे हे तर डिलीटेड आहे। आता अल्फा इक्वल्स टू I-1 अपॉन n-1। आता अल्फा म्हणजे कोण? डिग्री ऑफ डिसोसिएशन। I म्हणजे कोण आहे? वॅन्ट ऑफ फॅक्टर। आता वॅन्ट ऑफ फॅक्टरच डिलीट केल्यामुळे हा पॉईंट सुद्धा डिलीटेड आहे। मग वॅन्ट ऑफ फॅक्टर डिलीटेड म्हणल्यावर इलेक्ट्रोलाइट जे असतात ना त्याचे न्यूमेरिकल्स नाही देणार, ही रियालिटी आहे। सीईटीला पण नाही येणार आहे। त्यामुळे सीईटीला या बुकचा ना, या बुक मधले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची गरज नाहीये। नेहमी तुमच्या मोबाईलमध्ये डिलीटेड पोर्शन तुमच्या जवळ हवाय।
एखादा पॉईंट करताना अगोदर चेक करा की तो डिलीटेड आहे की नाही ते. बर, आता ज्यांना भीती वाटते, ज्यांना वाटतंय ना की कोरोनामुळे एक्झाम पुढे जायला पाहिजे, त्या मुलांना मला सजेस्ट काय करायचं आहे, ही भीती मनातली काढून टाका. भीती मनातली खरोखर काढून टाका, लक्षात घ्या. आणि अभ्यास, परीक्षेला धीरानं सामोरं जावा. आत्तापासून अभ्यास सुरू करा. आणि आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला भरपूर व्हिडिओ गेल्या वेळेसची पण आम्ही गेल्या वर्षी बॅचला प्रोव्हाइड केले होते, यावर्षी बॅचला पण प्रोव्हाइड करतोय. आणि मी आज दिवसभरात काय करतोय, लक्षात घ्या, छोटे छोटे व्हिडिओ तयार करतोय मी. आणि तुम्हाला मी काय करतोय, माझे जुनेच व्हिडिओ आहेत पण बेस्ट जे व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करतोय. ओके, 1 तासाला, 2 तासाला, अर्ध्या तासाला मी तुम्हाला ते व्हिडिओ प्रोव्हाइड करेन. ओके, कारण जुनेच व्हिडिओ तुम्हाला द्यायचे आहेत मला. एक तर मी तुम्हाला ते असतं ना कम्युनिटी पोस्ट, तिथं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड करेन, नाहीतर एक छोटेसे व्हिडिओ करून तुम्हाला ते लिंक मी प्रोव्हाइड करेन, की जेणेकरून तुम्हाला ना, आणि तुम्हीच त्याची प्लेलिस्ट तयार करा बाळांनो. ऑलरेडी चॅनलवरती खूप व्हिडिओ असल्यामुळे बऱ्याच मुलांना त्रास होतोय. ओके, आता होतंय कसं बघा, मला सांगायचं आहे काय बघा आता, की बोर्ड, सीईटी, पुन्हा जेई, नीट, बिलकुल तणाव नको आहे, बिलकुल तणाव नको आहे. लक्षात घ्या, मेडिटेशन गरजेचं आहे. थोडा वेळ स्वतःसाठी द्या, स्वतःच्या आनंदासाठी अभ्यास करा, आनंदानं अभ्यास करा, तणावात राहू नका. एक लक्षात घ्या. आणि तुम्हाला गमत सांगू का, बऱ्याच मुलांना वाटतं ना एक्झाम पुढं जावी. तुमच्या एवढं असताना मला पण तसंच वाटायचं बाळांनो, पण ते आता कळतंय मला की काही उपयोग नाहीये. ज्या गोष्टी वेळेवर होतील तरच त्या फायद्याच्या ठरतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं गमत सांगू का तुम्हाला मी, रिझल्ट पण असं वाटतं की अजून जावं पुढं, कशाला इतके लवकर, आता तर एक्झाम झाली ना, थोडं तरी, कारण रिझल्ट केला नसेल अभ्यास तर तो खराब लागणार, गॅरंटी असतेच. लक्षात घ्या. मग अशा वेळेस वाटतं की माझ्या 12वीच्या वेळेस काय झालं की रिझल्टची डेट डिक्लेअर झाली, टेन्शन. आणि त्याच्या अगोदर डिक्लेअर झालं की चला रिझल्ट 1 आठवड्यावर अजून पुढे जातोय, केवढा मी आनंद झालो होतो. म्हणजे मी पण तुमच्यासारखाच होतो रे बाळांनो. पण नाही, अभ्यास करूया आपण आणि हळू व्यवस्थित करूया. मॅथ्सची भीती वाटते, सोपे टॉपिक हुडकायचे, ते करायचे अगोदर. भले एखादा अवघड तात्पुरता राहू दे, तो मनात भीती निर्माण करतोय ना, ठेवला ऑप्शनला बाजूला. जे येतंय ते तर परफेक्ट करता येईल ना अजून. मग अशा वेळेस कॉन्फिडन्स वाढला की मग तो अवघड टॉपिक आहे ना तो पण सोपा वाटायला लागेल तुम्हाला. एवढा काय अवघड करतो ना असं मानलं पाहिजे. इंटिग्रेशन अवघड वाटतंय ना, ऑलरेडी त्याचे प्रचंड व्हिडिओ युट्यूबवर मी प्रोव्हाइड केले, बेसिक पासून सगळं घेतलंय. सीईटीच्या वेळेस मी त्यांना हेल्प केलंय, म्हणजे मुलांना गेल्या वर्षी PYQs आहेत. तुम्ही एवढं करायचं, एका वेळेस एक व्हिडिओ घ्यायचा, लक्षात घ्या, छोटासा म्हणूया आपण, आणि तो बघायचा ना. आलं का लक्षात तुमच्या? मग असं प्लॅनिंग करा. आणि एक लक्षात घ्या ना, आता वेळ वाया घालवू नका ना. सांगू का तुम्हाला मी, जेव्हा तुम्हाला ऑनलाईन लेक्चर्स बघायचे असतात ना तेव्हाच मोबाईल हातात घ्या, नाहीतर बाजूला ठेवा. द्या घरातल्यांच्याकडे मोबाईल म्हणूया आपण, आणि जेव्हा व्हिडिओ बघायचा तेव्हाच मागून घ्या. ओके. आणि माझं कसं माहिती आहे का, दिवसभर व्हिडिओ असणार आहेत. जेव्हा तुम्हाला अभ्यास करायचा असेल तेव्हा व्हिडिओ घ्या, अगोदरचे व्हिडिओ बघा दिवसभराचे, तुम्हाला ते उपयोगी पडतील म्हणूया आपण. आलं का लक्षात? हो. आणखीन एक आता महत्त्वाच्या विषयावर बोलायचं काय बघा, एक्झाम जवळ आले, मान्य आहे, अभ्यास केला पाहिजे, हे देखील मान्य आहे. पण याचा अर्थ असा नाही आहे की 24चे 24 तास अभ्यास करायचा, बाकी सगळ्या ऍक्टिव्हिटीज बंद करायच्या, बिलकुल नाही. लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगू का, काही दिवसापूर्वी शिवजयंती होती, बरोबर आहे. तर क्लासमधली कितीतरी मुलं 5 वाजता, त्याचबरोबर माझा मुलगा सुद्धा होता, आमच्या इथं अजिंक्यतारा किल्ला जवळ आहे, किल्ल्यावर गेले होते. ओके. तिथलं वातावरणच वेगळं असतं त्या दिवशी, लक्षात घ्या. पण ते गेले होते, असं नाही की पाठी उडून अभ्यासच करा कायम, नाही, ते गेले होते फिरायला. दुसरी गोष्ट, गेल्या आठवड्यात आम्ही रक्तदान शिबिर घेतलं होतं आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो की क्लासमधल्या 10 मुलांनी जवळजवळ रक्तदान केलं, 12वीतल्या, की ज्यांचं वय 17 पूर्ण 18 म्हणजे जवळजवळ 18 होतच म्हणूया आपण, आणि ज्याचा जे असतो ना हिमोग्लोबिन तो परफेक्ट होता, अशाने 10 मुलांनी रक्तदान केलं. मी रक्तदानाची गंमत सांगू का तुम्हाला, बऱ्याच मुलांनी नाव नोंदवलं होतं, पण बघा तिथं गेल्यावर एका दोघांना भीती वाटली. एक तर मुलगा म्हणला सर मला चक्कर येते, मग ते डॉक्टर पण म्हणले सर त्याला आत्ताच चक्कर येते, त्याला राहू दे. नंतर त्याला झोपवलं आम्ही, उठल्यानंतर तो म्हणला सर करतो मी आता, म्हणलं राहू दे, नेक्स्ट टाइम करू. बरं चक्कर काय येते ते होतं रक्त बघितल्यावर. पण मेन पॉईंट काय, आम्ही केलं ना रक्तदान, 12वीतलीच मुलं होती. बऱ्याच पालकांनी विरोध केला, खरं नाही आता नको, एक्झाम नंतर बघू. नाही बाळांनो, असं नाही घ्यायचं. एवढं काय एक्झामचं टेन्शन घेत आहे, आयुष्य म्हणजे ही एक्झामच आहे, रोज एक परीक्षा आहे, लक्षात घ्या. मग त्याला घाबरून चालेल का? नाही. खूप काळजी करून उपयोग नाही आहे. तुम्हाला सांगू का, रक्तदान शिबिर आहे, पुन्हा क्लीनलीनेस ड्राईव्ह आहेत आमच्या, लक्षात घ्या. मी तुम्हाला एकदा बोललो होतो, बी द चेंज नावाचं आमचं ऑर्गनायझेशन आहे, माझ्याच क्लासमधल्या मुलाने तयार केलंय.
10th स्टँडर्डला आहे तो, लक्षात घ्या. त्याच्या कॉलनीतले मित्र, त्याचा एक दुसरा ठीक आहे प्रथमेश पोळ, त्याचा दादा आहे तो, आणि यांनी सगळ्यांनी ते एकत्र करून ते ऑर्गनाईज तयार केलं आणि बेस्ट आहे. मग दर रविवारी आम्ही ती ड्राईव्ह असते आमची, लक्षात घ्या. म्हणजे किती वेळ काढायचा आहे, तास दीड तास वेळ काढायचा. पण एखादा परिसर जेव्हा स्वच्छ होतो ना बाळांनो, तुम्हाला क्लिअरली सांगू का, जर मला पॉसिबल असेल तर या ड्राईव्ह नंतर तुम्हाला बिफोर आणि आफ्टरचे फोटो दाखवेन, म्हणजे कळालं असेल तुम्हाला बिफोर आणि आफ्टर. इतका खराब परिसर असतो पण आम्ही तो एकदम परफेक्ट करतो आणि तो आनंद वेगळाच आहे. रस्त्यातून येणारे, ते मॉर्निंग वॉकला जाणारे आजी आजोबा, बरेचसे लोक थांबतात, कौतुक करतात, तो आनंद वेगळाच आहे. माझं पण बरेच जण कौतुक करतात बरं का, म्हणजे त्यांना मी विद्यार्थीच वाटतो, मग मला पण बरं वाटतं. मास्क लावलेला असतो ना, लक्षात घ्या. मेन पॉईंट काय माहिती आहे का, मग आम्ही आनंदी जीवन जगतोय. मी माझ्या क्लासमधल्या मुलांना सांगतो, बिलकुल तणाव नाही घ्यायचा, काही टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे त्यांच्या बरोबर आणि मी तुमच्या बरोबर पण आहेच ना. आता मी काय करलं माहिती आहे का, की इथून पुढचे सगळेच लेक्चर्स मी यूट्यूबवरच प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे माझ्या ऑनलाईन क्लासचे लेक्चर पण मी यूट्यूबवरच प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे थोडेसे टॉपिक राहिले, तो पोर्शन मला यूट्यूबवरच द्यायचा आहे, तेव्हा तो तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे, पूर्ण महाराष्ट्रातील मुलांना मिळणार आहे, लक्षात घ्या. आणि समजून घ्या, याची फीस तर कुठं काय, तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे ना. आणि सबस्क्रायबर का वाढत नाही आहेत मी याचा विचार करतोय. मग मला एका मुलाला सजेस्ट केलं, सर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टॅग लावा. अरे डिस्क्रिप्शनमध्ये टॅग लावून होतील, यूट्यूबकडून प्रमोट होईल, पण तुम्ही केल्यानंतर का नाही होणार सांगा बघू. तुम्ही करा ना शेअर, चॅनल शेअर तुमच्या मित्रांबरोबर. का तुम्हाला असं वाटतंय का त्यांचा फायदा होऊ नये म्हणून? तसं नाहीच आहे. तुम्हाला वाटतंय ना, तो फायदा तुमच्या मित्रांचा पण व्हायलाच पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे लास्ट मोमेंटला चॅनलचा सगळ्यांना मदत, चॅनलची सगळ्यांना मदत ही होणारच आहे, लक्षात घ्या. मग ठीक आहे, मग खूप बोलणं झालं, मी तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट तर एक्सप्लेन केला. तसं काही मनात विचार आणू नका, एक्झाम वेळेवरच होईल, डेट्स वगैरे डिक्लेअर झालेल्या आहेत. ही एक्झाम वेळेवर झाली तर सीईटी वेळेवर होणार आहे. पुन्हा पुढं पेंडिंग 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 नको आहे आपल्याला. पुन्हा जीवन आता सुरळीत करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.